भरत गोगावले आपल्या सोबत आहेत. भरत शेठ, खरं तर तुम्ही महायुतीचे आता एक घटक आहात आणि महायुतीचे तुमचे उमेदवार रायगड लोकसभा मतदारसंघाचे सुनील तटकरे अर्ज भरला. आपण आता त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. आज जो का अर्ज भरला हे शक्तीप्रदर्शन आपण पाहिलं की आम्ही तिन्ही पक्ष चारही पक्ष एकत्र आल्यानंतर काय घडू शकतो तो चमत्कार एक झलक टेलर हा आज आहे. 7 तारखेला बघा आणि 4 तारखेला करे सर. तुम्हाला भरत गोगावल्यांची साथ मिळणार का? ज्या पूर्ण साथ गोगावल्यांची निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ भरत शेठ गोगावले यांच्या पुढाकारातून पोलादपूरच्या सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीतून त्यांनी केला. भरत शेठ असतील, महेंद्र दळवी असतील, योगेशजी कदम असतील, रवी शेठ पाटील असतील, हरिशीलदादा पाटील असतील, डॉक्टर विनय नातू असेल, ही सगळी भक्कम फळी पूर्ण ताकदीने सूर्यकांतजी दळवी असतील पूर्ण ताकदीने माझ्या प्रचारासाठी ते स्वतः उमेदवार आहेत या पद्धतीने लागलेले आहेत. अल्पसंख्याक समाजा संदर्भात अपप्रचार जो आहे तुमचा, तुमचे विरोधक केले, तुमचे विरोधक अनंत गीते अल्पसंख्याक समाजामध्ये तुमचा अपप्रचार करतात. ये वाला लेते इन्व्हर्टर एसी. आप गैंबलर हो ना? गैंबलर? जुआ खेलते हो ना? तुम जुआ खेलते हो? अरे नहीं, ये तो कुछ भी बोले जा रहे हैं. इतनी महंगी और नाजुक ऐसी खरीद कर स्टेबलाइजर नहीं लोगे तो ये जुआ नहीं हुआ तो क्या हुआ? सिर्फ एक फ्लक्चुएशन आपके इन्वर्टर एसी के पार्ट्स को डैमेज कर सकता है. उसे वी गार्ड से सुरक्षित रखिए. वी गार्ड, इंडियाज नंबर 1 स्टेबलाइजर. खरतर ते भाजप या धर्मांध शक्ति सोबत सुनील तटकरे गेले तसं त्यांचं इथे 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 बसलेले सगळे आहेत ना, हे सगळे सगळे अल्पसंख्याक समाजाचे सगळे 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 मसाळाचे आहेत त्या भागातले आहेत. ह्या सगळ्यांच्या मुलाखाती घ्या. याच्यातून त्यांचं नकली प्रेम, त्यांचा खोटा धर्मनिरपेक्ष विचार आणि माझं ट्रू खरं धर्मनिरपेक्ष विचार आणि महायुतीच्या पाठीमागे भरत शेट्टी केलेलं काम हे सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. यस, खरं तर आपण पाहिलं की सुनील तटकरे जे होते आपल्या सोबत होते, महायुतीचे रायगड मधून उमेदवार आहेत आणि आता भरत शेठ गोगावले जे आहेत, भरत शेठ गोगावले हे सुद्धा यांनी सुद्धा आपल्याशी बातचीत केली की महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता आम्ही महायुतीचे सर्वच घटक पक्ष जे आहेत ते पूर्ण ताकदीने काम करू आणि अनंत गीते आमचे जे विरोधक आहेत ते ज्या पद्धती प्रचार प्रसार करतात की अल्पसंख्याक समाजाचा समाजासोबत आम्ही अन्याय केला आहे आणि आम्ही धर्मांध शक्ती बरोबर गेलोय, परंतु ती चुकीची गोष्ट आहे. माझ्यासोबत आज प्रचाराचा फॉर्म अर्ज नामांकन भरत असताना अनेक अल्पसंख्याक समाजाचे नेते आणि नागरिक जे आहेत ते उपस्थित आहेत. त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या, त्यावेळेसच तुम्हाला कळेल की माझं काम काय आहे. अशा शब्दात जे आहे ते प्रत्युत्तर जे आहे अनंत गीतेंना खासदार सुनील तटकरे यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनसह अक्षय मंगणे, TV9 मराठी, अलिबाग. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.